उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आज अजित पवार आले, उद्या शरद पवारही येतील। राज्याच्या राजकारणात काहीही होऊ दे, पण आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून कामाला लागा असं आवाहन भाजप कुडाळ विधानसभा प्रमुख निलेश राणे यांनी व्यक्त केलंय। ते मालवण इथं बोलत होते। येणाऱ्या आता काही निवडणुकींमध्ये वरती देशावर काय चाललंय, राज्यावर काय चाललंय, आपण त्याची काळजी करू नका। ते आपले नेते मंडळी बसलेत, त्यांनी जे डिसिजन घेतले, जे निर्णय घेतलेत त्या अनुषंगाने ते पावलं टाकतील। आणि परवाही फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, केनोडेकर साहेब, की भारतीय जनता पक्ष 152 सीटांच्या खाली लढवणार नाही, म्हणजे नाही, किमान 152 सीट तरी भारतीय जनता पक्षाला लढवू। म्हणून तुम्ही काय काळजी करायचं नाही। अजित पवार आले, कोण आले, कोणी येऊ, उद्या शरद पवार येतील, काय करायचं आपल्याला काही नाही करायचं। आपण आपली सीट काढण्यासाठी जे करणं गरजेचं आहे, उद्याची जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिथे पक्ष कमी आहे तिथे वाढेल कसा, त्या अनुषंगाने आपण जी काय पावलं टाकली पाहिजे ती आपण टाकलीच पाहिजे। त्याच्यासाठी आम्ही सगळे कामाला लागलेलो आहोत। आपण मोदी साहेबांकडे बघून कामाला लागायचं। जसं शिवसेना कशी, बाळासाहेब, उद्धव वगैरे ते बघत सुद्धा नाही, ते ओळखत सुद्धा नाही। तुम्ही बाजूच्या रत्नागिरीत जा, कोण उद्धव कोण आदित्य माहीत नाही, बाळासाहेब। तसं आपल्याला मोदी साहेबांकडे आणि आपल्या नेत्या मंडळींनी जी काही कामं केली त्याच्या आधारावर, राणेसाहेब केंद्रात आहेत, चव्हाणसाहेब पालकमंत्री आहेत, त्या लोकांच्या आधारावर आपल्याला निवडणूक लढवायची आहे। आणि नुसती लढवायची नाही तर जिंकायची आहे। 2024ला गुलाला आपलाच असला पाहिजे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा। आणि येणाऱ्या ह्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या 100% भारतीय जनता पक्ष इथे आहे, तर कोणाची ही सीट मागायची हिंमत होणार नाही। जे कोण असतील ते या सीटवर जे काय उद्या मागायचा प्रयत्न करतील ते करणार नाही। 100% भाजप इथे उभं करू। कुडाळलाही तेच सांगितलंय, मालवणमध्ये तर तुम्ही सगळे इकडे सगळे नेतेच आहेत, एकापेक्षा एक युनिव्हर्सिटी आहे, म्हणून युनिव्हर्सिटी चांगली युनिव्हर्सिटी आहे, शिकायला मिळतं बरोबर। अशी युनिव्हर्सिटी एक तुम्ही प्रत्येक जण विद्यापीठात असं सांगून, असं समजून कामाला लागा, एवढंच आपल्यासमोर विनंती करतो। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।